बेजबाबदार बातम्या देणाऱ्या मीडिया हाऊसेस विरोधात बॉलिवूडचे 38 मोठे निर्माते एक झालेले आहेत, एकवटले आहेत आणि या सगळ्यांनी मिळून कोर्टात याचिका दाखल केलेली आहे. रिपब्लिक टीव्ही, टाइम्स नाव, अर्णब गोस्वामी, प्रदीप भंडारी, राहुल शिवशंकर, नाविका कुमार यांची नावं या याचिकेमध्ये आहेत. कोर्टात जाणाऱ्या निर्मात्यांमध्ये आमिर, सलमान आणि शाहरुख खान यांचा समावेश आहे. ही महत्त्वाची बातमी आहे. काही चॅनल्स विरोधात निर्माते एकवटलेले आहेत आणि बॉलिवूडचे निर्माते आता कोर्टात गेलेले आहेत. बॉलिवूडची बदनामी थांबवण्याची मागणी या निर्मात्यांनी केली आहे. आपण पाहूयात कोर्टात गेलेल्या काही निर्मात्यांची नावं. यशराज फिल्म्स, धर्मा प्रोडक्शन, आमिर खान प्रोडक्शन्स, सलमान खान व्हेंचर्स, सोहेल खान प्रोडक्शन्स, रोहित शेट्टी पिक्चर्स, शाहरुख खानचं रेड चिलीज एंटरटेनमेंट, अजय देवगण फिल्म्स, आशुतोष गोवारीकर प्रोडक्शन, अनिल कपूर फिल्म्स, विनोद चोपड़ा फिल्म्स, विशाल भारद्वाज फिल्म्स. सगळे मोठे दिग्गज बॉलिवूडचे निर्माते एकवटलेले आहेत आणि त्यांनी 2 चॅनल्स विरोधात कोर्टात धाव घेतलेली आहे. पुढच्या आपण कोरोना संदर्भातल्या राज्यातल्या परिस्थितीकडे वळणार आहोत. राज्यामध्ये कोरोना रुग्णांच्या मृत्यूची संख्या 7089 इतके नवे रुग्ण समोर आलेले आहेत. राज्यात आज 7089 नव्या रुग्णांचं निदान झालेलं आहे, ते कोरोना पॉझिटिव्ह निघालेले आहेत. गेल्या 24 तासात 165 कोरोनाग्रस्तांचा मृत्यू झालेला आहे. राज्यात कोरोनाची आकडेवारी दररोज थोडी दिलासा देणारीच समोर येते आहे. 24 तासात कोरोना मृत्यू, दैनंदिन रुग्णवाढ आणि रिकव्हरी रेट यात दिलासा देणारा बदल पाहायला मिळतो आहे. राज्यात गेले काही दिवस दररोज सरासरी 300 कोरोना मृत्यूची नोंद होत होती, पण तो आकडा आता 165 खाली आलेला आहे. खरं तर कुणाचाही कोरोनामुळे बळी जाऊ नये, मृत्यू होऊ नये, पण निदान ही संख्या कमी होतीये दिवसेंदिवस आणि ती संख्या अगदी शून्यापर्यंत यावी असाच सरकारचा प्रयत्न असणार आहे. त्याचवेळी दैनंदिन रुग्णसंख्या थेट 7000 खाली आली आहे. त्याच्या दुपटीपेक्षा जास्त रुग्ण कोरोनामुक्त होऊन घरी परतलेले आहेत. काल राज्यात 7089 नवीन रुग्णांचं निदान झालं, 165 कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. आरेमधून कांजूरला मेट्रो 3 डेपो हलवण्यात आलाय. हा डेपो जिथं तयार करण्यात येणार आहे त्या 43 हेक्टरच्या जमिनीवर सध्या तीव्र आहेत का? या जागेच्या माती परीक्षणासाठी किती खोलवरचे नमुने घेण्यात येणार आहेत आणि नेमकी ही जागा कुठे आहे, या सगळ्या विषयीचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांनी. मेट्रो 3 आरेत होणारं कारशेड हे कांजूर मार्गला नेमकं कुठे होणार आहे याची उत्सुकता तुम्हाला असेलच. तर ईस्टर्न एक्सप्रेस हायवे अगदी माझ्या मागे जी झाडांची भिंत दिसते त्याच्या त्याला लागूनच आहे पश्चिम पूर्व द्रुतगती मार्ग आणि त्याला लागूनच ही भली मोठारी जवळपास 43 हेक्टरची जागा आहे. ती मेट्रो 3 आणि मेट्रो 6 यांच्या एकत्रित डेपोसाठी वापरली जाणार आहे. भलेही मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी रविवारी याची घोषणा केली असली कारशेड शिफ्ट होण्याची, तरी मात्र आपण पाहतो की इथल्या माती परीक्षणाला साधारणतः 3 सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत 10.5 मीटर खोल पर्यंत हे माती परीक्षण करण्यात आलेलं आहे किंवा त्याच्या मातीचे आणि खडकाचे नमुने घेण्यात आलेले आहेत. आताही साधारणतः 10.5 मीटर पर्यंतचे नेमके जे कोणते खडक सापडलेत त्यांचे आपण नमुने बघू शकतो इथे आणि आताही काही खडक इथे काढण्यात आलेले आहेत. आपण बघतो अगदी सुरुवातीपासून जी पहिली प्लास्टिकची पिशवी लागलेली आहे तिथून प्रत्येक 2 मीटर किंवा 3.5 मीटर, 5 मीटर, 6 मीटर या अंतरावर कोणकोणते खडक सापडलेले आहेत ते एकूण बघायला मिळतात. आणि आताही नुकतंच हा एक खडक त्यांनी आणलेला आहे. ये कौन सी मीटर पे मिला? ये 10:30. 10:30 कब से काम शुरू हुआ है? ये तो शुक्रवार से. शुक्रवार से? अच्छा, ये बताए कि जो जो पूरा कुल मिलाकर कितने मीटर तक नीचे जाने वाले हैं? ये 19.5. 19.5 19 खोल जाऊन हे माती परीक्षणाचे नमुने घेतले जाणार आहेत. त्याची पुन्हा एकदा दृश्य आपण दाखवतोय न्यूज 18 लोकमतवर की अशा पद्धतीनं हे खडक आहेत ते किंवा माती परीक्षणाचे नमुने गोळा केले जातात. प्रवीण शेट्टीसह स्वाती लोखंडे, न्यूज 18 लोकमत, कांजूर मार्ग, मुंबई.